जागेवरसून बदलो बट्टा ए जाऊ बाय पिढे इले पिढे पिढे इले पिढे आता पाणी ह्या पाण्यात गावतो नाही सुटलं आता गावातच नाही फक्त थांबलो ना नाहीच गावात आता हे झालं सुटलं थोडे पाणी थोडे जागा अरे तो बट्टा इलो बाजू बट्टा इलो बट्टा दिसत तुझा दिसत बाय जरा बघ मला पाठी आहे माझ्या पाठी आहे बघ होय मरे ह्या गेले डायरेक्ट झूम केलं ह्यो 1 किलो ह्यो कांडर 1 किलो ह्यो सुटलो त्या खिंडीरात रावले अडकले ते मावळे पटाच का इली बटा इली त्याला म्हणून बटा इलो घालो नको जाणता म्हणून नाही नाही ए इने ह्यो कोण हे जाणते जाणकार ह्यो जाणकार मग तू जाऊ बाय सगळं इले मरे सगळे आमचे पोर परत पाठी इले तू बरोबर गोपाळ आता ह्यो काय येता माहिती ए गोपो जाणता ओ काय नाही म्हणजे ना नाही भरती आहे ना आता हो सुट्टी जातात पण एका जोर हा जोर म्हणजे ता मगा जर ता खडाबा ना भीतर तर पाणी वडक नाही होता आता वडाक लागला पाणी सर माणूस जाता हा माणूस त्या बघा त्या खावाट मा त्या खावट त्या खावटात मा त्या खावटात वाटेल जाऊ सकाळी मी गेलो नाही करू अरे राणे थांब तरी बाय तुमच्यासाठी आम्ही हय थांबलो येळे घेऊ हे राणे थांब